मोगाच्या भाऊ बहिणीनो, कॅनॉन लॉ 1095 सेक्शन 30 सायकिक नेचर्ड हे जो कॅनॉन लॉ असा ह्यो फादर एलेक्स डेमेलो ज्युडिशियल विकार असलेलो आणि हिने एक केस सॉल्व केलेली असा. म्हणजे कितें बायल जी असता त्याने फक्त बायबलवर हात दवरायचे आणि फादरीक सांगायचे माझो घव खोळो असा एवढेच सांगायचे. मग फादर त्या बायलेक एनॅलमेंट दितलो आणि जो फादर एलेक्स डेमेलो आहे ना तो घव खुळो असा की ना त्याचे सायकेट्रिक सर्टिफिकेट घेत ना, मेडिकल एक्झामिनेशन करत ना किंवा किती काहीच करत ना, फक्त बायलेने सांगितलं की ना एनॅलमेंट दिता. अरे तो कित्याक खुळो असा? बायल निजत ना 3-4 वर्सां म्हणून खुळो असा. आणि ही केस त्याने सॉल्व केली असा. म्हणजे हे जे कॅनॉन लॉ असा खोटो. पहिलो जो फोर्सफुल मॅरेज फादर एलेक्स डेमेलो लायले आणि तेनेच तोडले. म्हणजे हे जे ऑफिस असा त्यांच्यासाठीच असा, समजले. आणि दुसरी एक केस तुमका सांगता. दुसरी केस ही एक झाली आणि एक काजार झाले आणि 6 दिवसात तुटले. वन्स युनायटेड कॅनॉट बी डिवायडेड. एकदा देवान जोडलेले तोडूचे नाही. मग हे तोडतात किती. आणि हांवें ताका फादर एलेक्स डेमेलोक म्हटले अरे हे जे एनॅलमेंट तुवें दिलंय, हे जे एनॅलमेंट असा तुवें दिलंय काजाराचे, ना ते यंग लोक असतात म्हणून त्यांचे दिले. यंग कुठले? यंग लोक असतात म्हणून दिले. अरे तुम्हीच म्हणजे. आणि माझी कोर्टाची ऑर्डर तुझ्याकडे असा, तुझ्याकडे 7,500 रुपये दिले, सगळे दिले, तरी तुवें माझे एनॅलमेंट करूंक ना. आणि हांवें केन्ना गाळी दिली तुमका? जेन्ना तुम्ही 1.5 वर्स लायलेत माझ्या कोर्टाची ऑर्डर असताना, पण तुवें तुझ्याकडे असताना तरी पण म्हाका 1.5 वर्स लायले आणि हे म्हणून गाळी दिली. कित्याक म्हणजे आता जी दुसरी बायल असा, अरे ती कॅथलीक असा. आमकां ह्या सोसायटीन रावचे असता, कमिटीन रावचे असता. सगळी लोकां म्हणतील हे जे काजार जावंक ना, हे जे काजार जावंक ना. आणि हे आमकां ते सण जायत ना म्हणून हांव सगळे गाळी दिता. एक तर खोटे नियम असतात तुमचे, सगळे खोटे नियम, समजले. आणि हे एक झाले. आणि ती केस जरी असली ना खुळेगिरीची, ती पण 15 वर्षाची असलेली. काय मग खोटे सगळे. हे सगळे खोटे नियम तुमचे. आम्ही कित्याक भांडता तुमच्याकडे? आमच्या लोकांकी दोन ज्युडिशियल सिस्टम करूची पडता. म्हणजे एक कोर्टाचे न्ही हेजी कितको टायम लागता. तुमका बायलो नात, फादर लोकांकी बायलो नात म्हणून तुमका कळता ना आमकां कितके टेन्शन असता. खंय वचायचे आम्ही? हेच करत तुमचे देवाचे करत आणि लोकांना नावां दवरता. आणि ती बायल तिका स्पिरिच्युअलिटी असा आणि तिच्यासाठी हांव सगळें करता. आणि तुम्ही आता माझ्या तोंडान गाळी येता. तुमका समजूक जाय, एक तर तुमची काजार जावूक ना, तुमका माहीत ना कितें असता ते. हे तुमचे कॅनॉन लॉ आता बोलता हे खोटे असतात सगळे. आणि लोकांकी फटाफट तुम्ही 15 दिवसात मोकळे करूचे. तुम्ही काय देव आसात कितें? एलेक्स डेमेलो देव असा? लोकांकी तुम्ही असे त्रास दितात. कॅनॉन लॉ देव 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 काही देव ना. तुम्ही पळयलात देव? अरे तुमच्यामुळे तुमच्या स्पिरिच्युअली आमच्या घरात झगडी जातात, स्पिरिच्युअली झगडी जातात. हे तुमचे नाटके सगळे बंद करा.